बाहेर असा मुसळधार असा गारगार पाऊस पडत असेल तर घरात मात्र काहीतरी गरम गरम करून खावं असं नक्कीच वाटतं. तर काही रेसिपी ह्या पावसाळ्यासाठी स्पेशल असतात. त्यातलीच एक रेसिपी मी तुमच्याशी आज शेअर केलेली आहे आणि ती म्हणजे चिकन 65. खूप मस्त अशी चिकनची रेसिपी आहे. एकदम गरमागरम आणि चटपटीत अशी ही रेसिपी आहे. खूप मस्त आणि खूप वेगळ्या प्रकारे मी ही रेसिपी तुमच्याशी आज थोडी शेअर केलेली आहे. बघू शकता चिकन किती मस्त शिजलेलं आहे. करायला सोपी आणि खायला खूप टेस्टी अशी ही चिकन 65ची रेसिपी आहे. तर ती कशी केली ती बघूया. तर इथं मी चिकन घेतलेलं आहे. हे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. जवळजवळ 400 ग्राम म्हणजे अर्धा किलो थोडं कमी असं हे चिकन आहे. तर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याचे छोटे असे पीस घ्यायचे आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकल्यानंतर मग मी याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेला कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी काही मसाले घातलेले आहेत. त्याच्यामध्ये मी 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे चिकन 65चा मसाला, 1 चमचा मीठ, 1 चमचा धणाजिरा पावडर आणि 1 चमचा काळी मिरीची पावडर घातलेली आहे. 1 चमचा दही पण घातलेला आहे. हा तो चिकन 65चा मसाला मी इथं वापरलेला आहे. नंतर 1 अंडं घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आजकाल बाजारामध्ये चिकन 65चा मसाला अगदी आरामात मिळतो. अगदीच तो नाही मिळाला तर त्याच्याऐवजी तुम्ही थोडासा गरम मसाला घालू शकता आणि हे 15 मिनिटासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून दिलेलं आहे. आता 15 मिनिटानंतर बघा मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. कलर पण किती सुंदर आला आहे बघा काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे. तर आता याच्यामध्ये काही पिठं घालायची आहे. त्याच्यामध्ये मी 3 टेबलस्पून हे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून बेसन घातलेलं आहे. तर तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आपले हे जे चिकन 65चे जे पकोडे आहेत ते मस्त असे कुरकुरीत होणार आहेत आणि ही सगळी पिठं घातल्यानंतर पुन्हा एकदा ह्या सगळ्या मिश्रणामध्ये ही पिठं छान अशी एकत्र करून घ्यायची आणि चिकनला मस्त असं कोट करून घ्यायचं या पिठाने. बघू शकता परफेक्ट असं सगळ्या चिकनला हे पीठ लागलेलं आहे. सगळा मसाला परफेक्ट लागलेला आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आणि मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे चिकनचे पीस आहेत ते तळून घ्यायचे आहेत. चिकन कच्चंच आहे त्यामुळे शक्यतो स्लो गॅस फ्लेमवर 7 ते 8 मिनिटांसाठी सतत परतवत आपल्याला हे चिकनचे जे पीस आहेत ते तळून घ्यायचे आहेत मस्त आतमचं चिकन शिजेपर्यंत आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत. तर अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये ही प्रोसेस कंप्लीट होते आणि बघू शकता चिकन असं माझं पहिली स्टेप आहे ती मस्त असं तळून झालेलं आहे परफेक्ट. कलर पण अगदी सुंदर आलेला आहे बघू शकता खूप छान. तर अशा प्रकारे मी हे सगळं जे चिकन आहे ते तळून घेतलेलं आहे. मस्त एकदम पावसाळ्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही नॉनव्हेजमधली डिश आहे. खूप छान लागतं हे. मुलं तर अगदी आवडीने खातात. आता मगाशी जे चिकनसाठी मॅरिनेशनसाठी भांडं वापरलेलं त्याच भांड्यामध्ये मी 2 चमचे दही घेतले. त्याच्यामध्ये मी 1 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा मी चिली सॉस, 1 चमचा मी रेड चिली सॉस असे घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा सोया सॉससुद्धा घातलेला आहे आणि ते सगळं मी असं एकत्र करून घेतलेलं आहे. याचा उपयोग मी नंतर करणार आहे. तर इथं माझं हे सगळं चिकन जे आहे ते तळून झालेलं आहे. बघू शकता मस्त एकदम चिकनला कलर पण मस्त आलेला आहे. परफेक्ट असं चिकन इथं तळून झालेलं आहे. आता त्याच कढईमधलं तेल मी कमी करून त्याच कढईमध्ये मी पुढची प्रोसेस करणार आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे आणि लसूण चांगला परतवून घ्यायचा मस्त त्याचा अगदी वास येईपर्यंत. नंतर मग त्याच्यामध्ये काही उभ्या मिरच्या मी घातलेल्या आहेत आणि थोडा कढीपत्ता घातलेला आहे. हे लसूण मिरची कढीपत्ता यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मिरची आणि कढीपत्ता आहे तो चांगला मात्र परतवून घ्यायचा असा आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा ही बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. ती पण फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेतलेली आहे. मस्त फ्लेवर येतो या सगळ्या गोष्टींमुळे. आणि नंतर मग याच्यामध्ये आपण जे मगाशी दह्यामध्ये सगळे सॉस घालून एकत्र करून ठेवलेले तर ते इथं घालायचे आहेत. याच्यामध्ये मी सगळ्या सॉसबरोबर सोया सॉस पण घातलेला आहे. तो शूट करायचा राहून गेलेला आहे. तर ते आता हे दह्याचं आणि सॉसचं सगळं मिश्रण मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ते पण आपल्याला याच्यामध्ये मस्त परतवून घ्यायचं आहे. चिकन बघा मस्त आपलं सगळं तळून झालेलं आहे. परफेक्ट शिजलेलं पण आहे बघू शकता. तुम्ही असंच खाऊ शकता. याच्या पुढची जी स्टेप आहे तुम्ही नाही स्किप केली तरी चालेल, ती नाही केली तरी चालेल. तर बघू शकता मस्त असं चिकन इथं शिजलेलं आहे आणि आता जो आपण मगाशी तडका बनवून ठेवलेला होता दह्याचा आणि सॉसचा तर त्या मिश्रणामध्ये आपल्याला हे जे तळलेलं चिकन आहे ते घालायचं आहे. ही स्टेप केल्यामुळे आपल्याला एकदम जो रेस्टॉरंटमध्ये जे चिकन 65 खातो ना त्याची टेस्ट येते बघू शकता.
तर सगळं चिकन मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची परतवताना. हे बघा परफेक्ट मस्त अशी टेम्पटिंग अशी टेस्ट येते या स्टेपमुळे. मस्त असा तो सगळ्या सॉसचा मस्त असा फ्लेवर ह्या चिकनमध्ये येतो आणि चिकन 65ची टेस्ट आहे ना ती मस्त अगदी नेक्स्ट लेवलला जाऊन पोचते. तर बघू शकता मस्त असं आपलं इथं हे गरमागरम पावसाळ्यासाठी स्पेशल असं चिकन 65 तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी करून बघा. करायला एकदम सोपी आहे, घरगुती उपलब्ध साहित्यामध्येच होते आणि पावसाळ्यात आपण मस्त ही अशी रेसिपी करून आपण आपला पावसाळा एन्जॉय करू शकतो. तर मस्त अशी चिकन 65ची ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. तर तुम्हाला जर ही माझी चिकन 65ची रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.